हाय हॅलो एस एम क्रिएटेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे। तर चला आज आपण गिलक्याची भाजी बनवणार आहोत। इथे गिलके मी अर्धा किलो गिलके घेतलेले आहेत। इथे असे कापून घ्यायचे, पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे। इथे मी 2-3 पाण्याने छान असे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। तर चला आता आपण भाजी कशी बनायची ते बघूया। तर आपण इथे मसाल्याचा डबा घेतलेला आहे आणि गॅसवर पातेले ठेवून घ्यायचे। 2 चमचे आपण आता तेल टाकून घेणार आहोत। आता इथे बघू शकता आपण 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे। तर अर्धा चमचा तेल टाकून झालं की आपण आता अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची, अर्धा चमचा जिरे, तर आता इथे बघू शकता आपण 1 चमचा लाल तिखट घ्यायचं आहे, थोडी पाऊण चमचा हळद आणि 1 चमचा इथे मी अंबारी मसाला घेतलेला आहे। तुम्ही बघू शकता 1 किंवा 1.5 चमचा आपण अंबारी मसाला घ्यायचा आहे आणि 1.5 चमचा लाल तिखट। तर असं साहित्य घेतलेलं आहे। आपलं परतून झालेलं आहे। आपण आता हे याच्यात टाकून घ्यायचं, मसाले टाकून घेतलं की लगेच आपण हे पाण्यातून काढून याच्यात टाकायचं। अशा पद्धतीने हे बघू शकता आमच्याच पाणी तरी शिजू द्यायचं आहे, लगेच घालून घ्यायचं। गिलक्याची भाजी म्हणू शकता किंवा चटणी म्हणू शकता। आता याला आपण वाफेवरच होऊ द्यायची आहे, याच्यातून अजिबात पाणी टाकायचं नाही। हे अंगच्या पाण्यातच करायची ही भाजी। अशाची भाजी आपण वरण भात, भाकरी, पोळी सोबत खाऊ शकतो, खिचडी सोबत, तोंडी लावायला, डब्यासाठी पण आपण हे घेऊन जाऊ शकतो डब्याला पण। एकदम अशी छान ही गिलक्याची भाजी पौष्टिक आहे आणि झटपट होणारी आहे। आता याला आपण 10-15 मिनटं असं छान वाफेवर शिजवून घ्यायची तिला त्याच्या अंगच्या पाण्यामध्येच। इथे बघू शकता असे छान मिक्स करून घ्यायचे। आता अंदाजानुसार आपण त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे। मी इथे अर्धा चमचा मीठ टाकते। इथे बघू शकता मीठ टाकल्यानंतर असे छान परतून घ्यायचे, तिला मिक्स करून घ्यायचे आणि याला आता झाकण ठेवून आपण 10-15 मिनटं अशी छान शिजवून घ्यायची। अशी छान भाजी आपली तयार होते। बिना शेंगदाण्याचीच केली आहे आपण इथे, शेंगदाणे न टाकता। तर आता याच्यावर आपण झाकण ठेवून 10-15 मिनिटाला शिजवून घ्यायची कमी गॅस करून। इथे कमी गॅस केलेला आहे। तर इथे बघू शकता अशी छान आपली गिलक्याची भाजी तयार झालेली आहे। तर आता आपण पोळीसोबत हिला आपण कोरडी पण करू शकतो आणि एकदम अशी थोडीशी ओलसर पण करू शकतो, थोडी रशाची। तर मी तर थोडी रशाची बनवलेली आहे, इथे बघू शकता। तर अशी आपली छान गिलक्याची भाजी तयार झालेली आहे। ही भाजी रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद। मस्त खा आणि स्वस्त राहा। पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत। तोपर्यंत बाय।